हॅलो एव्हरीवन. हा आहे आमचा कोल्हापुरातील रंकाळा आणि पावसाचे दिवस आहेत आणि कोल्हापुरातल्या लोकांना तर माहितीच असेल रंकाळ्याचा विषय. पण जेव्हा जेव्हा मी कोल्हापुरात येते मी नक्की भेट देते रंकाळावर. ॲक्च्युली माहेरवाशी नसलं की जास्त जाणं घडत नाही, पण हे आमचं संध्यामठ आणि आता पावसानं थोडासा भरत आला आहे रंकाळा. पण कोल्हापुरातील लोकांना हा विषय माहिती असेल की रंकाळ्यावर आता सुरू झालं आहे लाईव्ह कॉन्सर्ट असतात तिथे. आणि असं पावसाच्या दिवसात कट्ट्यावर बसून चहा आणि भजी आणि समोर अशी गाण्याची मैफिल कोणाला नाही आवडणार. तर नक्की भेट द्या रंकाळ्यावर आणि ह्याचा आनंद घ्या. बघा.